नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण हेअर क्लिप्स कशा बनवायच्या पाईप क्लीनरपासून ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते अगोदर तुम्हाला आणि त्याच्यानंतर आपण हेअर क्लिप्स बनवायला सुरुवात करूया. ह्या अशा 2 ब्लॅक कलरच्या हेअर क्लिप्स लागणार आहेत आपल्याला. कटर, थोडे पाईप क्लीनर्स, ही अशी एक पाईप लागणार आहे आणि थोडेसे मोती. एवढंच साहित्य आपल्याला हेअर क्लिप्स बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग हेअर क्लिप्स बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचं आहे, हा असा एक पाईप घ्यायचा आहे. त्याला एक पाईप क्लीनर घेऊन 5 वेळा असं गुंडाळायचं आहे, असा 5 वेळा. आणि मग हे जे 2 खाली पाईप राहतील असं गुंडाळल्यावर खाली असं लॉक करून घ्यायचं खालचे 2 पाईप्स. आता हे बाहेर काढायचं. हे अशा प्रकारे झाल्यावर हा जो मोठा आहे तो याच्या आतमध्ये टाकून इकडच्या साईडने बाहेर काढायचा. आणि नंतर हे 2 छोटे पाईप असतील, हे 2 पाईप आहेत ते एकमेकात ट्विस्ट करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि आता हे राहिलेलं कट करून टाकायचं. हे कट केल्यावर हे असं एक छोटं फ्लावर तयार होतं. हे असं अशी आपल्याला 5 तयार करून घ्यायचेत. हे असे 5 पाकळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या. आता या पाकळ्या आपण ह्या क्लिपवर कशा चिटकवणार आहोत ते बघूया. पहिल्यांदा या 5ही पाकळ्या एकमेकाला व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या. चिटकवण्यासाठी आपण हा B7000 हा गमचा उपयोग करणार आहे. तर ह्या 5ही पाकळ्या व्यवस्थित एकमेकाला चिटकवून घ्यायच्या. अशा प्रकारे ह्या 5ही पाकळ्या चिटकवून घ्यायच्या. हे असं एक फ्लावर तयार झाल्यावर ह्याच्यावर आपण मोती चिटकवून घ्यायचे. मध्ये एक मोती टाकून साईडला 6 मोती चिटकवून घ्यायचे व्यवस्थित. खूप सुंदर दिसतं हे. अशा क्लिप्स वेगवेगळ्या कलरमध्ये पण तुम्ही बनवू शकता अशा प्रकारे. हे अशा प्रकारे एक फ्लावर तयार करून घ्यायचं. हे पूर्ण चिकटल्यावर मग आपण हे क्लिपवर चिटकवून घेऊया. आता आपण हे फ्लावर क्लिपवर चिटकवायचं. क्लिपवर थोडासा असा गम टाकायचा व्यवस्थित आणि त्याच्यावर हे फ्लावर्स असं चिटकवून घ्यायचं. खूप सुंदर दिसतात ह्या क्लिप्स. आणि हे चिटकवल्यावर अजिबात पडत नाही किंवा तुटत देखील नाही. ह्या गमने व्यवस्थित चिटकलं जातं. अशीच तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. खूप सुंदर दिसतात ह्या क्लिप्स. अशा प्रकारे आपण अशा 2 क्लिप्स बनवू शकतो. या पद्धतीनं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थँक्यू.